स्क्रीन दिसते का सर्वांना? हो हो. चालेल. मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ठीक आहे, आवाज येतोय ना? ऐकू माझा हो हो. व्यवस्थित? हो माताजी. चालेल. आता पहिला आपण जो अध्याय आहे तो सुरू करणार आहे, ज्याचं नाव आहे शुद्ध भक्तीची लक्षणे. पण हा अध्याय सुरू करण्या अगोदर तुमच्याकडे पुस्तक असेल ना, तर दुसऱ्याच पानावर एक श्लोक दिलेला आहे की जो 6 गोस्वामींचा जे अष्टक आहे त्यामधलं त्यांनी एक श्लोक घेतलेला आहे. तर तो श्लोक मी म्हणते, म्हणजे आपण वृंदावनांच्या 6 गोस्वामींना आपण दंडवत प्रणाम करूया आणि मग हे भक्ती रसामृत सिंधू चालू करूया. नाना शास्त्र विचार नैक निपुणौ सद्धर्म संस्थापकौ लोकानां हितकारिण्यो त्रिभुवने मान्यो शरण्याकरौ राधा कृष्ण पदारविन्द भजना नन्देन मत्तालिकौ वन्दे सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ. बर, कोणाकडे पुस्तक असेल तर त्याचा अनुवाद वाचणार आहे का? मी वाचू माताजी. बरं, वाचा. श्री सनातन गोस्वामी, श्री रूप गोस्वामी, श्री रघुनाथ दास भट्ट गोस्वामी, श्री रघुनाथ दास गोस्वामी, श्री जीव गोस्वामी आणि श्री गोपाल भट्ट गोस्वामी हे 6 गोस्वामी सर्व मानवाच्या हिताकरता शाश्वत धर्मतत्वांची प्रस्थापना करण्याच्या हेतूने प्रकट झालेल्या शास्त्रांचा सखोल अभ्यास करण्यात तज्ञ होते. ते गोपी भावांमध्ये सदैव मग्न राहून राधाकृष्णांच्या दिव्य प्रेममयी सेवेत रममाण असत. हरे कृष्ण. हे अष्टका मधला हा दुसरा श्लोक आहे. तर आता जो पहिला अध्याय आहे त्याचं नाव आहे शुद्ध भक्तीची लक्षणे. आता आपल्याला हे का माहित असायला पाहिजे शुद्ध भक्तीची लक्षणे? उदाहरणार्थ, आता समजा जर तुम्ही ठरवलं की मला सोनं विकत घ्यायचंय, मग जेव्हा तुम्हाला सोनं विकत घ्यायचंय अशी मनात इच्छा येते, तेव्हा त्यातले कोणते गुण तुम्हाला जाणवतात? सांगा बरं.
कोण प्युअरिटी. सांगेल? हरे कृष्ण. जनरली किती कॅरेटचं आहे ते? बरं, किती कॅरेट? दुसरे आणि प्युरिटी कशी आहे ते? प्युरिटी कशी आहे आणि कॅरेटोमीटर वर चेक करून घेतो आपण. हरे कृष्ण. हा, चेक करून घेतो. बरोबर. आणि कोणाला काही बोलायचं आहे? पैसे किती आहे? किती पैसे लागणार आहेत? बरोबर. तर आपण या ट्रेडमार्क आहे का त्याच्यावर, तर आपण चेक करतो. आपण चांगल्या नावाजलेल्या सोनाराकडे जातो आणि आपण सगळं चेक करतो, कारण आपल्याला हे पण हवंय की याला रिसेल व्हॅल्यू आहे का. आता तुम्ही समजा जर असंच गेला, कुठल्याही दुकानात गेला आणि तिकडे पितळ आहे की ज्यांनी त्यांनी चांगली शाईन मारलेली आहे हॅलो. आणि तुम्ही ते सोनं म्हणून विकत घेतलं, तर काय होईल की तुम्हाला जेव्हा समजेल की हे सोनं नाहीये, मी तर सोन्याचे पैसे दिले, तर तेव्हा तुम्हाला खूप दुःख होईल. तुमची एक इच्छा असते की हे सोनं मला घ्यायचंय, मला माझ्यासाठी घ्यायचंय, माझ्या मुलीसाठी घ्यायचंय, इच्छा असते ती. आणि ती इच्छा काय होते आपल्याकडे, तुम्ही कल्पना करा की पैसे थोडेच आहेत आणि तेवढ्या पैशाचं जर तुम्ही सोनं घेतलं, तुम्हाला माहितीये की मी आणि पैसे घालून सोनं घेऊ शकणार नाहीये, तर किती दुःख होईल. त्याचप्रमाणे आपल्याला हे जे मनुष्य जीवन दिलेला आहे, याचा उद्देश काय आहे की आपण कृष्ण चरणी शुद्ध भक्ती या मानव देहामध्ये आपल्याला ती निर्माण करायची आहे. मग जेव्हा आपल्याला शुद्ध भक्ती ही निर्माण करायची आहे किंवा कृष्णा प्रति आकर्षण, कृष्णापती प्रति प्रेम आपल्याला आणायचं आहे, तर तेव्हा ही जी शुद्ध भक्ती आहे ही आपल्याला मिळवायची आहे. जसं सोनं आपण काम करतो, पैसे मिळवतो आणि मग विकत घेतो, त्याचप्रमाणे हे पूर्ण मानव जीवन आपण ती शुद्ध भक्ती मिळवण्यासाठी खर्च करणार आहोत. तर मग शुद्ध भक्ती नेमकी काय आहे, तिचे गुण काय आहे, तिची शुद्ध भक्तीचं वैशिष्ट्य काय आहे हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. आता आपल्याला ही शुद्ध भक्तीची लक्षणे कोण सांगताय? श्रील रूप गोस्वामी सांगताय, ज्यांनी स्वतः शुद्ध भक्तीची चव घेतली आहे आणि ते आता आपल्याला शिक्षण देत आहेत. पहिल्यांदा ही शुद्ध भक्तीची कोणकोणती लक्षणे आहेत, म्हणजे आपल्या मनामध्ये जरा सुद्धा कन्फ्युजन राहणार नाही की आपण निवडलेला जो मार्ग आहे तो योग्य आहे का, की योग्य नाही का, की नाही कोण जण असं मला सांगतायत की तू इकडे ये, सद्गुरूंकडे ये किंवा ते आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये ये, तिकडे फार सुंदर वाटतं, मनाला खूप शांती वाटते, तिकडे तुम्हाला काही रिस्ट्रिक्शन्स नाहीये, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, ड्रिंक्स घेऊ शकता, नॉनव्हेज घेऊ शकता, काही करू शकता. हा, तर मग आपल्या मनामध्ये कन्फ्युजन निर्माण होऊ शकेल ना की मी मार्ग जो निवडलेला आहे तो बरोबर आहे की नाही. तर हे आता आपल्याला या शुद्ध भक्तीची लक्षणे जी आहे ती श्रील रूप गोस्वामी सांगणार आहे आणि ते ऐकल्या क्षणी तुमच्या मनामध्ये खूप क्लॅरिटी येणार आहे. आता हा जो पहिला अध्याय आहे त्याची सुरुवातच श्रील प्रभुपादांनी कपिल देव आपल्या आईना, देवाहुतीना उद्देशून सांगतायत की शुद्ध भक्ती म्हणजे काय. तर हे 3ऱ्या स्कंदामध्ये आहे, तर मी ते नुसतं वाचते. कपिल देव सांगतायत, हे माते, जे माझे शुद्ध भक्त असतात आणि ज्यांच्या मनात भौतिक लाभ अथवा तात्विक तर्काची इच्छा नसते, त्यांची मने माझ्या सेवेत इतकी तल्लीन झालेली असतात की त्या सेवेत कार्यरत राहण्या व्यतिरिक्त ते माझ्याकडे अन्य कोणत्याही वस्तूची मागणी करीत नाही. माझ्या धामात, माझ्या सानिध्यात
निवास करण्याचीही याचना ते कधी करत नाही. मग हे कपिल देवानी श्रीमद भागवतम मध्ये आपल्या आईना सांगितलं की शुद्ध भक्ती म्हणजे काय, आणि त्याच्यावर श्रील रूप गोस्वामींनी आपल्याला इलॅबोरेट करून सांगितलंय की शुद्ध भक्तीची लक्षणे कोणकोणती आहेत. आता आपण आपला इतका मौल्यवान वेळ खर्च करतोय, रोज आपण खर्च करतोय की नाही. आपण रोज श्रीमद भागवतम वाचतो, भगवद्गीता वाचतो, आपण तुम्ही क्लासला येताय, तर आपल्याला आता जी शुद्ध भक्ती आहे ती कशी करायची आणि ते केल्यानंतर आपल्याला काय काय मिळणार आहे हे या पहिल्या अध्यायात आहे. आणि हा जो पहिला अध्याय जवळजवळ 16 पानांचा आहे, खूप मोठा आहे. बाकीचे 10-11 पानांचे आहेत आणि हा मोठा आहे. तर आता जेव्हा कपिल देव सांगतायत की शुद्ध भक्ती केल्यानंतर एखादा भक्त कसा असतो की त्याला फक्त माझी सेवा हवी असते, इतर त्याला माझं सानिध्य सुद्धा नको असतं, माझा धाम सुद्धा नको असतो. तर हे जे कपिल देवानी आपल्या आईना सांगितलंय, तर जो पहिला भाग आहे त्यात श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की आता बघा आपलं जे भौतिक जीवन आहे, या भौतिक जीवनामध्ये अनेक आपण आपदा, पीडा, त्रास, मानसिक दुःख, 3 ताप आपल्याला सतत सतत त्रास देत असतात. आणि प्रत्येक जीवात्मा त्याच्यातून माझी सुटका कशी होईल हे बघत असतो. आता ज्याप्रमाणे एक कैदी असतो आणि त्याला जेलमध्ये ठेवलेलं आहे, तर तो कैदी सारखा त्याला विचार करत असतो की मी या जेलमधून कधी सुटेन, मी कधी बाहेर पडेल. तर त्याचप्रमाणे आता आपण भौतिक जीवनात आहोत आणि आपल्या पुढे खूप चॅलेंजेस आहेत, खूप मानसिक त्रास आहे आणि अनेक गोष्टींना ज्या नको असतात, अशा परिस्थिती आपल्या समोर निर्माण होत असते आणि सारखी एका परिस्थितीतून बाहेर पडल्यावर दुसरी परिस्थिती आहेच. तर आता याच्यातून आपण सुटका करण्याच्या प्रयत्नात असतो. तर ती सुटका जेव्हा आपण करतो, तेव्हा आपण जेव्हा मुक्त व्हायचा प्रयत्न करतो, तर मुक्ती 5 प्रकारच्या असतात किंवा 5 मार्ग आहेत ज्यांनी आपल्याला मुक्ती मिळू शकते. तर तुम्हाला पहिल्यांदा 5 मुक्त्या कोणकोणत्या आहेत हे सांगू शकता का तुम्ही? एखादी दुसरी आठवली तरी चालेल. ते सायुज्य हरे कृष्ण. सारुप्य ते का? सारुप्य. बरं, सारुप्य, सायुज्य सायुज्य, सालोक्य हा, चालोक्य, सालो. सामिप्य हम्म, आणि सारष्टी. बरोबर. तर या 5 तऱ्हेच्या मुक्त्या आहेत. तर आता जी सायुज्य मुक्ती आहे, सायुज्य मुक्ती म्हणजे की जेव्हा आपण ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतो, त्याला सायुज्य मुक्ती म्हणतात. म्हणजे आपण या भौतिक जे जग आहे, या भौतिक जगातून आपली सुटका होत आहे, पण तरी या सायुज्य मूर्तीमध्ये काय डिफेक्ट आहे, कोण सांगू शकेल? आपल्याला परत यावं भगवंताची लागतं. सेवा नाही करू शकत. काय करू शकत नाही? सेवा करू शकत नाही. नाही करू बरोबर. शकत आपण. हा, आणि ते कसं आहे, तिकडे आपल्याला जे कृष्णाचा आनंद स्वरूप आहे, सत, चित आणि आनंद असे 3 आहेत. तर सत स्वरूप आपण जाणू शकतो, पण चित्त आणि आनंद स्वरूप आपण जाणू शकत नाही. त्यामुळे काही काळ तिकडे आपल्याला शांतीचा अनुभव मिळाल्यानंतर आपण परत या भूतलावर येतो. हा, तर तिकडे आनंद टोटली मिसिंग असतो.
त्याच्यामुळे त्या अशा ठिकाणी आपण जास्त वेळ टिकू शकत नाही. ज्याप्रमाणे मी माझ्या क्लासमध्ये उदाहरण देते, एक कैदी आहे आणि आता त्याची सुटका झालेली आहे जेलमधून. तर तो जेलच्या बाहेर येऊन त्या जेलच्या कंपाऊंड मध्येच जर राहिला तर त्याला आनंद मिळेल का? नाही. तो जेव्हा आपल्या घरी जाईल, आपल्या नातेवाईकांबरोबर राहील, तेव्हा त्याला खरा आनंद मिळेल. तर त्याचप्रमाणे सायुज्य मुक्ती याच्यामधला डिफेक्ट तुम्हाला समजला. मग आता 2, 3, 4, 5 मध्ये जो डिफेक्ट कॉमन आहे तो मी नंतर सांगते. पण सालोक्य मुक्ती म्हणजे काय, की तुम्ही श्रीकृष्णांबरोबर त्यांच्याच लोकामध्ये राहू शकता. याला म्हणतात सालोक्य मुक्ती. मग त्याच्यानंतर सारूप्य मुक्ती म्हणजे आपल्याला कृष्णासारखंच रूप मिळतं. म्हणजे वैकुंठवासी तुम्ही जर बघितलं असेल तर प्रत्येक जण चतुर्भुज असतात, त्यांचा रंग सुद्धा श्रीकृष्णासारखाच असतो किंवा आणि त्यांनी सुद्धा गळ्यामध्ये तसंच तुळशी माळ, कमळाचा हार घातलेला असतो. तर हुबेहूब तेच रूप असतं. मग श्री विष्णू किंवा श्री नारायण आणि हे जे चतुर्भुज हे जीवात्मे आहेत, ज्यांना सारूप्य मुक्ती मिळाली, त्यांच्यामध्ये आणि नारायणामध्ये काय फरक आहे? सेम अटायर, सगळं सेम आहे. अगदी पितांबर सुद्धा सेम आहे, शंख चक्र गदा पद्म आहे. मग या दोघांमध्ये तुम्ही सांगू शकाल की काय फरक आहे? म्हणजे तुम्ही ओळखणार कसे की हे श्री नारायण आहेत? कौस्तुभ मणी असतो त्यांच्या गळ्यात आणि कौस्तुभ. श्रीवत्स चिन्ह बरोबर. कृष्णांच्या आणि छातीवर. मोराचा पीस. तर हे जे 3 आहेत गोष्टी, या फक्त तुम्हाला नारायणाच्या त्यांच्या शरीरावर किंवा त्यांच्या विग्रहावर या गोष्टी दिसतात. याला सारूप्य मुक्ती म्हणतात. मग चौथी म्हणजे सारिष्टी मुक्ती. म्हणजे कृष्णाकडे जे काही ऐश्वर्य आहे ते सगळं ऐश्वर्य तुम्हाला मिळतं. म्हणजे सगळं सेम. कृष्णाकडे जसे हिरे आहेत, पाचू आहेत, जे जे काय, समजा जर त्याचा महाल अगदी मौल्यवान मण्यांनी भरलेला आहे, तुमचा सुद्धा महाल तसाच असतो. याला सारिष्टी मुक्ती म्हणतात. आणि 5वी मुक्ती म्हणजे सामिप्य मुक्ती. म्हणजे तुम्ही श्रीकृष्णाचे एक कंपॅनियन किंवा असोसिएट म्हणून राहता. आता मी तुम्हाला सांगितलं सालोक्य. आता सालोक्य, तुम्ही कृष्णाच्याच लोकावर राहता. मग आता तुम्हाला काय वाटतं की हे सालोक्य, सामिप्य म्हणजे तुम्ही कृष्णाच्या जवळ राहता. सारूप्य, कृष्णासारखं रूप असतं. सारिष्टी मुक्ती, या सगळ्यांमध्ये काय डिफेक्ट आहे? म्हणजे कोणी म्हणेल, आता सालोक्य आपण धरूया की आम्ही कृष्ण जिकडे राहतात तिकडेच त्याच लोकात राहतो, तर आम्ही त्याची रोज त्याची अर्चना करू शकतो, आम्ही भक्ती करू शकतो त्याची, श्री कृष्णांचं असोसिएशन घेऊ शकतो. मग काय फरक काय आहे? कृष्णांचा सहवास मिळत नाही त्यांना. पण आता इकडे सामिप्यमध्ये तर मिळतो ना. इथे म्हटलेलं आहे की सामिप्य म्हणजे तुम्ही श्री कृष्णाचे कंपॅनियन म्हणून राहू शकता. मग इकडे काय दोष आहे? प्रेममयी भक्तिमय सेवा नाही होत. म्हणजे म्हणजे सहवास जरी इकडे मिळाला सहवास जरी तरी. मिळाला आणि आपण असं म्हणूया की कृष्ण भावना जी आहे ते आणि हे जे सालोक्य सामिप्य हे अगदी जवळपास आहे. म्हणजे तरी पण आपण कृष्ण लोकामध्ये आहोत ना, आपल्याला श्रीकृष्णाचं दर्शन होऊ शकतं. पण तरीही आचार्य सांगतात
की इकडे आपल्याला सेवा मिळत नाही, कृष्णाची सेवा करायला मिळत नाही. तुम्ही दर्शन घेऊ शकता, तुम्ही गुणगान करू शकता, पण ऍक्च्युली जी सेवा आहे, जी 5 रसांमध्ये स्थित आहे, ती सेवा करायला आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे शुद्ध भक्त असतो तो हे जे 5 तऱ्हेच्या ज्या मुक्त्या आहेत त्याला क्रॉस करतो. तो म्हणतो कृष्णा मला मुक्ती नकोय, मला फक्त तुमची सेवा करायची आहे. आणि सेवा करून जो आनंद मिळतो तो आनंद इकडे रूप गोस्वामींनी लिहिलंय की त्यांनी कम्पेअर केलेला आहे की अगदी त्याच्या मायन्यूट आनंद सुद्धा लिबरेशन मध्ये मिळत नाही. त्यांनी एक फिगर दिली कितीतरी ट्रिलियन, ती आपण नंतर तिकडे आल्यानंतर बघूया जेव्हा पुस्तक वाचू तेव्हा. तर ह्या ज्या 5 तऱ्हेच्या मुक्त्या आहेत या सगळ्यामध्ये डिफेक्ट आहे की आपल्याला सेवा आनंद मिळू शकत नाही जो खूप उच्च स्तराचा असतो. तर आता आपण चालू करूया की शुद्ध भक्तीची लक्षणे कोणकोणती आहेत. तर शुद्ध भक्तीची 6 लक्षणे आहेत. मी हे जरा स्लाइड हे करते. तर 6 लक्षणे. जर पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे क्लेशाग्नी, म्हणजे शुद्ध भक्ती मनुष्यात सर्व प्रकारच्या भौतिक क्लेशातून त्वरित मुक्त करते. दुसरं जे आहे की शुद्ध भक्ती ही अत्यंत शुभदायक आहे, म्हणजे शुभ देणारी आहे. शुभ देणारी म्हणजे शुभदा. मग शुद्ध भक्ती स्वभावताच आध्यात्मिक सुख प्रदान करते आणि म्हणजे शुभदा. आणि मोक्षाचा जो आनंद आहे ना तो आनंद आपल्याला अगदी क्षुल्लक आनंद वाटतो. म्हणजे हा जो आनंद जेव्हा आपण घेतो शुद्ध भक्ती केल्यावर तो कितीतरी पट असतो. म्हणजे असं आपण म्हणूया की इनकॅल्क्युलेबल. मग शुद्ध भक्ती ही अत्यंत दुर्लभ आहे आणि शुद्ध भक्ती ही चंद्रानंद विशेषात्मा. म्हणजे शुद्ध भक्ती ही अशी कंडेन्स्ड, जर आपण दूध उकळून कंडेन्स केलं तर त्या कंडेन्स्ड मिल्क मध्ये कसं दुधाचा जो रिचनेस आणि क्रीमिनेस असतो ते सगळं त्या कंडेन्स्ड मिल्क मध्ये असतं. तर त्याचप्रमाणे ही शुद्ध भक्ती त्यांनी सांगितलंय इज कंडेन्स्ड ब्लिस. आणि मग शेवटी श्री कृष्ण आकर्षणी, म्हणजे ही भगवान श्रीकृष्णांना सुद्धा आकर्षित करते. आता पहिल्यांदा आपण क्लेशाग्नी बघूया. तर बरं, आता क्लेश आणि अग्नी. तर आता अग्नीचा अर्थ कोण मला सांगेल? अग्नी नाहीये, घ आहे, अग्नी. क्लेश म्हणजे काय तुम्हाला माहितीये? त्रास, पीडा असं. क्लेशाग्नी म्हणजे काय? अग्नीचा अर्थ सांगा मला. मुक्ती मुक्ती. बरं. आणि किंवा सुटका म्हणजे. बर, तुम्हाला माहितीये का राम रक्षेमध्ये असाच शब्द आहे मॅचिंग, पापग्नी. आठवतंय का तुम्हाला? कोणाला जर पापग्नी सर्व रामरक्षा काम. पाठ असेल तर? हो, आपग्निम सर्व कामदाम. हा, बरोबर. शिरो मे राघव पातू.
तर पापग्नी शब्द तिकडे 4थ्या श्लोकामध्ये येतो तो. आणि ग्नी म्हणजे नाश करणे. बरं, क्लेश अग्नी. तर ग्नी म्हणजे क्लेशाचा नाश जे करतं त्याला आपण क्लेशाग्नी असं म्हणतो. आता अशी कृष्णांची अनेक नावं आहेत. त्यापैकी एक नाव म्हणजे रिपुघ्न आहे. परत घ्न येते बघा याच्यात. तर रिपू म्हणजे आता आपण म्हणू शकतो शत्रू, किंवा आता जर या कॉन्टेक्स्ट मध्ये बघायचं असेल रिपुघ्न म्हणजे, रिपू म्हणजे पाप, आपण केलेली पाप. या पापांचा नाश कोण करतं? श्रीकृष्ण करतात. म्हणून त्यांचं एक नाव रिपुघ्न असं आहे. तर आता जेव्हा आपल्याला अनेक तऱ्हेचे क्लेश होतात, अनेक तऱ्हेच्या विपत्तींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर अशा वेळेला आपण विचार करतो का की याचं रूट कॉज काय आहे? कधी कधी जेव्हा आपल्याला संकटा समोर जावं लागतं, काही अडथळे येतात, तेव्हा आपण इमिजिएट कॉज बघतो. या माणसामुळे मला असा त्रास झाला, किंवा या माणसाने मला इतक्या लाख रुपयांचं त्यांनी मला फसवलं म्हणून मला त्रास होतोय. पण हे झालं इमिजिएट कॉज. की रूट कॉज शोधता का, किंवा तुम्हाला सांगता येईल का की रूट कॉज काय आहे, कशामुळे आपल्याला क्लेश होतात? तर हे जेव्हा तुम्हाला समजेल की मला क्लेश कशामुळे होता, मगच तुम्ही एक्झॅक्ट सोल्युशन अप्लाय करू शकाल ना. आता समजा जर एक माणूस आहे, त्याला बरं नाही, पण तो डॉक्टरांकडे जाऊन त्यांनी काही सांगितलंच नाही, मला काय होतंय काय होत नाही, तर आपल्या घरीच बसलाय. तो बरा होईल का? नाही. सोल्युशन त्याचं सोल्युशन काय, त्याला डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, सांगितलं पाहिजे मला काय काय, मग ते योग्य सोल्युशन डॉक्टर देऊ शकतात त्याला. तर त्याचप्रमाणे आता जेव्हा आपल्याला क्लेश होतोय, तर या क्लेशाचं मूळ काय आहे? आता तुम्ही मला सांगू शकाल का की आपल्याला क्लेश कशामुळे होतात? बहुतेक हरे गोष्टींमुळे कृष्ण. मात्र. हरे कृष्ण. बरं, बोला. आपण पूर्वी केलेल्या पापकृत्यांमुळे. बरं. आणि इच्छा पूर्ण न झाल्यामुळे. बरं. आणि अविद्येमुळे. हरे कृष्ण. बरोबर, अविद्येमुळे. अपेक्षा सुश- वाढल्यामुळे. बरं, अपेक्षा. आणि कोणाला काही वेगळं हे सांगायचंय? बरं, आता रूट कॉज काय आहे की हे जे भौतिक जग आहे, हे रूट कॉज आहे. हे भौतिक जगात आपल्याला काय एक्सपिरियन्स मिळतो की म्हणजे हे जे जग आहे, भौतिक जग, ते आपल्याला फोर्सफुली हा एक्सपिरियन्स देत आहे की आपण कृष्णापासून सेपरेटेड आहोत. आणि हा जो वियोग आहे, या वियोगामुळे आपल्याला अनेक क्लेशांचा सामना करावा लागतो. आणि आपण खूप फॅमिलियर होतो, बर्थ डेथ आणि सगळं म्हणजे जन्म मृत्यू जरा व्याधी या सायकलशी आपण खूप फॅमिलियर होतो. आणि याचं कारण म्हणजे एकच आहे की आपण कृष्णाहून सेपरेटली, म्हणजे कृष्णाला आपण आपल्यामध्ये काउंट करत नाही. वी वॉन्ट टू एन्जॉय सेपरेटली फ्रॉम कृष्णा. आपल्याला आनंद तर घ्यायचा आहे, पण कसा घ्यायचा आहे? स्वतःला. त्यात आपण कृष्णाला सामील करत नाही. हे मूळ कारण आहे. आणि जेव्हा आपल्याला कृष्णापेक्षा सेपरेटली जेव्हा आपण कुठलाही आनंद घ्यायचा प्रयत्न करतो, त्यांनी काय होतं, आपल्या मनामध्ये एक बीज तयार होतं.
कुठलं बीज तयार होतं? भौतिक इच्छेचं, की मला हा आनंद भौतिक घ्यायचा आहे, मला हा भौतिक आनंद घ्यायचा आहे. मग जेव्हा बीज तयार होतं तेव्हा काय होतं? जेव्हा आपण विचार करतो, एक विचार येतो, फक्त बीज म्हणजे एक विचार आहे आपल्या मनात येतो, की मला हा आनंद घ्यायचा आहे, मला हा आनंद घ्यायचा आहे. जेव्हा असं आपण म्हणतो तेव्हा काहीच लवकरच, काही दिवसात, काही आठवड्यात, काही महिन्यात आपण ती कृती करतो. आणि ही कृती जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं? ती आपण कर्मबंधनात अडकतो आणि कर्मबंधनात जेव्हा आपण अडकतो तेव्हा आपल्याला एक रिॲक्शन, एक परिणाम त्याचा भोगावा लागतो. तर आता जेव्हा आता बघा आपल्याला काय करायचंय, की आपण एखादं झाड आहे हा, आणि झाडाचं आपण जो ट्री ट्रंक आहे तो कापला हा, आणि त्याची मुळं तशीच जमिनीत आहे. मग काय होईल, की ते त्या झाडातून परत पालवी फुटेल आणि ते झाड हळूहळू वाढायला लागेल. तर आता जर आपल्याला आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतं? ते मूळच काढावं लागतं. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी असतो आणि त्यांनी नवीन जमीन घेतली तर तो पहिल्यांदा काय करतो, की ती जी जमीन आहे त्यात जी रानटी रोपं आहेत ती सगळी उन्मळून काढतो. काय होईल जर त्यांनी ती रानटी रोपं ठेवली आणि त्याच्यातच त्यांनी इतर कुठलं धान्य लावलं तर त्याचं जे आउटपुट आहे, म्हणजे त्याला जे धान्य मिळणार आहे त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीही कमी असेल. तर त्याचप्रमाणे जर आपल्याला शुद्ध भक्ती करायची असेल तर आपल्याला जी सॉइल आहे ती भक्तीसाठी सुपीक करावी लागेल. आणि त्याच्यासाठी जी रानटी रोप आहे, काम, क्रोध आणि जे तुम्हाला सगळे अनर्थ माहित आहेत ते आपल्याला काढून टाकायला पाहिजे. आणि ते काढून टाकल्यानंतर शुद्ध भक्ती आपल्या हृदयामध्ये अंकुरेल. तर हे आपल्याला करायचंय. आता जेव्हा आपण कुठलंही पाप कर्म करतो, पाप कर्म केल्यानंतर काय होतं, की आता पाप कर्म आपण का करतो? अविद्येमुळे आपण पाप कर्म करतो. आणि अविद्या आपली काय आहे, की मी हे शरीर आहे. जेव्हा आपण म्हणतो मी हे शरीर आहे म्हणतो तेव्हा काय करतो? आपल्या भौतिक इंद्रियांना आपण प्रसन्न ठेवायचा प्रयत्न करतो. हा एक अविद्येचा भाग झाला. दुसरा अविद्येचा भाग काय, की माझं कृष्णाशी काहीही कनेक्शन नाही. आय एम द किंग, मीच राजा आहे, मीच राणी आहे, कृष्ण वगैरे कोणी नाहीये, माझं कृष्णाशी काही कनेक्शन नाही. तर आपण असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्यामध्ये जी भौतिक आनंद घेण्याचा जो बीज असतो तो आपल्या हृदयामध्ये पेरला जातो. मग आपण त्याच्यावर विचार करतो, जी इच्छा आपली आहे आणि मग त्याच्यावर ऍक्शन घेतली जाते. मग जेव्हा आपण कुठलीही भौतिक भौतिक इच्छा जी आहे ती तृप्त करण्यासाठी जेव्हा आपण कुठलेही कर्म करतो त्या कर्माकडून 2 रिॲक्शन्स मिळतात. तर पहिली रिॲक्शन म्हणजे अप्रारब्ध. अप्रारब्ध म्हणजे अजूनही तो जो परिणाम आहे तो प्रकट झालेला नाहीये. हं, हे होतं. आणि दुसऱ्या बाजूला कुटम निर्माण होतं. म्हणजे अप्रारब्ध जे जे अप्रारब्ध आहे त्याच्यातून काय निघतं? त्याच्यातून 2 गोष्टी निघतात. एक म्हणजे कुटम आणि दुसरं म्हणजे काही वेळाने प्रारब्ध, म्हणजे जे क्लेश आहेत ते आपल्याला मिळतात. तर कुटम म्हणजे काय? जेव्हा केव्हा आपण पाप करतो तेव्हा परत पाप करण्यासाठी आपली इच्छा खूप शक्तिशाली बनते,
खूप खूप बलवान होते. बघा, जे ड्रिंक्स घेतात, हं, तर जेव्हा ते ड्रिंक्स घेतात तेव्हा ते कंटिन्युअसली घेत असतात रोज संध्याकाळी किंवा कुठे बाहेर मित्रांबरोबर गेल्यावर. तर तेव्हा प्रत्येक ड्रिंक जे घेतात, तर ड्रिंक्स घेणं म्हणजे विकर्म आहे. तेव्हा त्यांची जी इच्छा आहे की सेकंड टाइम मला ड्रिंक घ्यायची आहे, ही इच्छा जी खूप प्रबळ होते. म्हणजे तुमचं जे पाप करण्याची प्रवृत्ती आहे मनाची, ती खूप बलवान होते त्या कर्मानी. आणि मग माणूस जो आहे तो एकसारखा ड्रिंक्स घेत राहतो. आणि मग आता तो थांबलेला आहे की अजून काही झालेलं नाहीये मला, मी ड्रिंक्स घेतोय, मला काही लिव्हर डॅमेज झालं नाही, माझा मेमरी लॉस नाही, काही झालेलं नाही. मग त्याच्यानंतर ती जेव्हा रिॲक्शन मॅनिफेस्ट होते, म्हणजे आपण म्हणतो त्याला प्रकट होते, त्याला आपण प्रारब्ध म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ ज्या रस्त्यावर एक खूप गरीब मुलगा आहे, तो भीक मागतोय, त्याच्या अंगावर धड कपडे नाहीयेत, हे प्रारब्ध झालं. तर हे प्रारब्ध, किंवा एखादा माणूस ड्रिंक्स घेतोय, आता त्याची लिव्हर डॅमेज झालेली आहे, तर याला प्रारब्ध म्हणतात. आणि या प्रारब्धामुळे काय होतो, माणसाला क्लेश होतो, मानसिक ताप सुद्धा होतो, त्याबरोबर त्याला इमोशनल सफरिंग तर होतच, मानसिक ताप, पण ऍट द सेम टाइम त्याच्या शरीराला सुद्धा त्रास होतो. तर अशा तऱ्हेने हे जे ही जी रिॲक्शन आणि चेन ऑफ रिॲक्शन आहे, ही चालू राहते आणि माणूस त्याच्यामध्ये अडकतो. बरं, हे जेव्हा आपण कुठलंही पाप करतो, तेव्हा आपल्याला जी रिॲक्शन असते ती इमिजिएटली मिळते किंवा इमिजिएटली मिळू शकत नाही. म्हणजे कधी याच जन्मात मिळू शकेल आपल्याला त्याचे परिणाम, कधी अनेक जन्मानंतर मिळू शकेल, किंवा कधी लगेच पुढच्या जन्मात मिळू शकेल, पण मिळणार आहे हे निश्चित आहे. तर तुम्हाला धृतराष्ट्राची गोष्ट माहिती असेल ना, की धृतराष्ट्राला 100 मुलं होती आणि या महाभारताच्या युद्धामध्ये सगळीही 100 मुलं त्याची मेली. हं, तर आता धृतराष्ट्र हा एक शिकारी होता आणि त्यांनी 100 मला पक्ष्यांचं नाव माहित नाहीये. पक्षी आणि पक्षीण होते, मला वाटतं ते हे होते, हंस होते, हंस पक्षी होता, आणि त्यांच्या 100 पिल्लांना या धृतराष्ट्राने मारलं. आता त्याला कार्मिक रिॲक्शन फेस करायची होती. आता काय होती कार्मिक रिॲक्शन, त्याला सुद्धा त्याच्या 100 मुलांचा मृत्यू त्याच्या डोळ्यासमोर बघायचा होता. मग 100 मुलं प्राप्त होण्यासाठी त्याला 100 जन्म पुण्य करावं लागलं. आणि मग 101 जो त्याचा जन्म झाला, तेव्हा त्याला 100 मुलं प्राप्त झाली आणि मग त्या 100 मुलांचा मृत्यू सुद्धा त्याला बघावा लागला. तर ही जी जर्नी आहे, हा जो प्रवास आहे, की आपण चुकीची कर्म करतो, पाप करतो, इथपासून ते क्लेशापर्यंत, ही जर्नी जी आहे त्यांनी श्रील प्रभुपादांनी पद्मपुराण मधली पद्मपुराणामध्ये ही जी सायकल दिलेली आहे, ती सायकल खूप छान त्यांनी एक्सप्लेन करून सांगितली आहे. आता मी परत एकदा सांगते, इकडे जरा बघते मी तो हे आहे का. हा, हे बघा. आता पहिल्यांदा आपल्या मनामध्ये काय असतं, की मी हे शरीर आहे, मी हे शरीर आहे, आणि त्याचा दुसरा जो भाग असतो की माझं कृष्णाशी काही कनेक्शन नाही. जेव्हा आपण म्हणतो मी हे शरीर आहे, म्हणजे ही अविद्या होते.
बरं. जेव्हा अविद्या होते तेव्हा आपल्या मनामध्ये इच्छा असतात, माझ्या इंद्रिय तृप्ती, माझी इंद्रियांना मला प्रसन्न ठेवायचं आहे. मग जेव्हा आपण विचार करतो की मला माझ्या इंद्रियांना सुखी ठेवायचे, मग आपल्यामध्ये अनेक भौतिक इच्छा प्रकट होतात. या भौतिक इच्छांना बीज म्हटलेलं आहे. हा, आणि त्या आपल्या हृदयामध्ये पेरल्या जातात आणि त्याच्यानंतर काय होतं, तो आपण विचार करतो की ही भौतिक इच्छा मी कशी पूर्ण करू. मग आपण कुठलं तरी भौतिक कार्य करतो आणि ते भौतिक कार्य म्हणजे ते आपल्याला कर्मबंधनात अडकवतं. आता इकडे जे त्यांनी अविद्या, बीज, पाप दिलंय, तर हे त्यांनी हे दिलेलं नाहीये, विकर्मच्या दृष्टिकोनातून दिलेलं आहे. तर कुठलं तरी भौतिक बीज जेव्हा आपल्यामध्ये असतं तेव्हा आपण पाप करतो. मग जेव्हा पाप करतो तेव्हा आपल्याला काय मिळतं? जेव्हा पाप करतो तेव्हा अप्रारब्ध. म्हणजे एक मिनिट. हॅलो. मी जरा 5 मिनिटांनी फोन करते. आता बघा, अविद्येपासून आलं बीज, म्हणजे भौतिक इच्छा ज्या आहेत त्या आपल्या मनामध्ये पेरल्या जातात आणि भौतिक इच्छा जेव्हा पेरल्या जातात. हॅलो. हो, मी जरा क्लास घेते, मी करते, 5 मिनिटात करते. भौतिक इच्छांचं हे बीज आपल्या हृदयात पेरून जेव्हा राहतं तेव्हा मग त्याचं रूपांतर होतं ऍक्शन मध्ये. हे दिसतंय तुम्हाला? पापम म्हणजे ऍक्शन. मग त्याच्यानंतर काय होतं, आपण पाप करतो आणि पाप केल्यानंतर काय होतं की आपल्याला काही वेळ थांबावं लागतं, म्हणजे एक वेटिंग रूम असते. हा, आपण म्हणूया त्याला अप्रारब्ध म्हणतात. ती रिॲक्शन, जे पापाचे परिणाम आहेत ते प्रकट होत नाहीयेत. हा, आपण थांबलेलो आहोत. हे मी तुम्हाला उदाहरण देऊन सुद्धा सांगणार आहे. आणि हे जे अप्रारब्ध होतं जेव्हा आपण थांबलेलो आहे तेव्हा मग 2 गोष्टी होतात. एक, जेव्हा आपण पाप करतो तेव्हा आपल्या मनाचं जे डिस्पोजिशन आहे, मनाची वृत्ती पाप करण्यासाठी अधिक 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 बलवान होते, खूप शक्तिशाली होते आणि परत आपण पाप करतो. परत पाप केल्यानंतर ही जी मनाची वृत्ती आहे ती पाप करण्याचा जो कल असतो तो परत अधिक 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 शक्तिशाली होतो. असं होत राहतं आणि आपण या चक्रामध्ये अडकतो. आता अप्रारब्ध आहे, अप्रारब्ध टू प्रारब्ध. आता जेव्हा आपण एखादं झाड पेरतो, जेव्हा आपण एक बीज या मातीमध्ये पेरतो तेव्हा ते बीज उद्या येईल किंवा एका आठवड्यानी येईल, 15 दिवसांनी येईल. काही काही झाडं तर 2 वर्षानंतर बाहेर येतात, अंकुरतात. तर हा जो वेटिंग पिरियड आहे अप्रारब्धाचा, तर हा वेटिंग पिरियड किती वेळ असणार आहे हे सांगता येत नाही. मग तो कधीतरी प्रकट होणारच आहे आणि मग आपण प्रारब्ध किंवा जे प्रकट आपल्याला दिसतो एखाद्याचा परिणाम, म्हणजे एखादा माणूस खूप आजारी आहे, एखादा माणूस खूप गरीब आहे, तर हे आपल्याला दिसतं. आणि जेव्हा हे प्रकट होतो प्रारब्ध, मग काय होतं, आपल्याला मानसिक क्लेश सुद्धा होतात, शारीरिक क्लेश सुद्धा होतात. तर हे जे आहे ही हा काय म्हणतात तसं की आपल्याला ही जर्नी आहे.
प्रवास आहे अविद्येपासून क्लेशापर्यंत. आणि हे पद्मपुराणामध्ये दिलेलं आहे. हे पद्मपुराणामध्ये दिलंय. आणि तुम्हाला काय लक्षात ठेवायचे, 2 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, की जेव्हा आपण ऍक्शन करतो तेव्हा आपली मनोवृत्ती ते पाप करण्यासाठी आपली मनोवृत्ती खूप बलवान होते. समजा जर तुम्हाला या जन्मामध्ये रिॲक्शन मिळाली नाही, तुम्ही केलेल्या पापकर्माची रिॲक्शन मिळाली नाही, असं समजू नका की हे कुटम आहे, हे पूर्ण वाईप आउट होतं. नाही, पुढचा जन्म जेव्हा तुम्ही घेता तेव्हा ऑलरेडी तुमच्या मनाचं जे डिस्पोजिशन असतं, मनाचा जो कल असतो तो पाप करण्याकडेच असतो. म्हणजे आपल्याला असं सांगता येत, असं यांनी म्हणायला येत नाही की एखादा माणूस जर चोर आहे तर ती चोरी करण्याची वृत्ती जी आहे ती पुढच्या जन्मामध्ये, मग आजूबाजूला जरी तशी परिस्थिती नसेल तरी देखील हा माणूस चोरी करण्याची जी त्याची टेंडन्सी आहे त्या टेंडन्सीमुळे त्याच्या परत हृदयामध्ये बीज निर्माण होतं आणि तो पाप करू लागतो. तर ही अशी प्रोसेस आहे. तर मी आता इकडेच थांबवते. याच्यात तुम्हाला काही प्रश्न आहेत का? बरं, हे मी उदाहरण देऊन सांगू का तुम्हाला, की एक आता अविद्या आहे की मी हे शरीर आहे. मग एक भौतिक इच्छा निर्माण झाली की मला चोरी करायची आहे, मला पैसे सरळ मार्गाने मिळवायचे नाहीयेत, त्याला खूप कष्ट लागतात, म्हणून मला चोरी करायची आहे. मग जेव्हा हा माणूस विचार करतो की चोरी करीन, मग काय होतं की तो खरोखर ती ऍक्शन करतो, ते कर्म करतो. मग ते कर्म केल्यानंतर काय होतं, अप्रारब्ध, त्याला अजून कोणी पकडलेलं नाही. असं समजा की घरची जी लोक आहेत ती अमेरिकेला गेली आहेत, या चोरांनी घरी आला, चोरी केली. आता चोरी केल्यानंतर ही लोक अमेरिकेतच आहे, त्याच्यामुळे अजून त्यांनी पोलिसला रिपोर्ट केला नाही. तोपर्यंत ही चोरी केल्यानंतर त्या चोराच्या मनामध्ये काय निर्माण होतं, आणि चोरी करायची, आणि चोरी करायची. म्हणून तुम्ही ऐकलेलं असेल, सिरियल किलर्स, सिरियल रॉबर्स असतात, एका पाठोपाठ एक ते खून करत असतात. तर ते कशामुळे? या कुटुंबामुळे. मग अप्रारब्ध. मग आता अप्रारब्ध, मग आता ही लोक अमेरिकेहून आली, त्यांनी बघितलं की आपलं घरामध्ये तोडफोड झालीये. मग ते जातात आणि पोलिसांकडे कंप्लेंट करतात. मग पोलिसांकडे कंप्लेंट केल्यानंतर ते पोलीस त्याला अरेस्ट करतात, त्या चोराला, म्हणजे प्रारब्ध. मग आता सफरिंग काय आहे की त्याला एका ठराविक जागी जेलमध्ये राहावं लागतं. रोज सकाळी त्याला काम करावं लागतं. त्याला जेवण म्हणजे थोडीसच एक पोळी, थोडासा भात मिळतो. तर हे सफरिंग जे आहे, हे क्लेश जे आहेत ते त्याला भोगावे लागतात. तर असा हे तुम्हाला मी उदाहरण देऊन सांगितलं. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का, की हे अजून आता माझं पूर्ण कंप्लीट नाही झालंय, पण आतापर्यंत जे केलंय ते. आणि जेव्हा आपण भक्ती करतो, जेव्हा आपण नामजप करतो, तेव्हा आपलं काय होतं, पहिली अविद्या जाते, बीज जातात. मग बीज गेल्यानंतर हे बाकीचं काहीच उरत नाही. हा, तर असं म्हणतात की परत रामरक्षेमध्ये आहे ना, भर्जनम सर्व काय आहे ते, बीजा नाम, भर्जनम भव बीजानाम तर्जनम सुख संपदाम. हा, भर्जनम म्हणजे हे जे बीज आहे, पापाचं बीज आहे, भर्जनम म्हणजे ते भाजलं जातं बीज. ते बीज भाजलं जातं. तर मग हे बाकीचं काहीच उरत नाही. आपली अविद्या जाते, मग बीज भाजलं जातं, मग आपण पाप करत नाही. पाप न केल्यामुळे कुटमी नाही, अप्रारब्ध नाही, प्रारब्ध नाही, क्लेश नाही.
तर जर तुम्ही बघितलं असेल तर बरेच जण भक्त, जर तुम्ही बघितलं असेल असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल की काही काही जण खूप मनापासून भक्ती करतात पण तरी देखील त्यांचे क्लेश संपतच नाही असं बघितलंय का तुम्ही? हो हो मग ते हो. कशामुळे ते तुम्हाला आता या सायकलमुळे समजेल. जेव्हा आपण भक्ती करायला लागतो पहिलं काय जातं? अविद्या. मग काय जातं? बीज हे भाजून निघतात. मग आपण पाप कर्म करत नाही. मग कुटमी नसतं, अप्रारब्ध नसतं. प्रारब्ध नसतं तर हे या क्रोनॉलॉजिकल ऑर्डर मध्ये हे जातात. हा, त्याच्यामुळे प्रारब्ध जाण्यासाठी पहिल्यांदा हे गेलं पाहिजे. लास्टला काय जातं म्हणजे प्रारब्ध जातं. समजलं तुम्हाला? म्हणजे प्रारब्ध आपलं पहिल्यांदा जात नाही. आपली काय इच्छा असते, आत्ता जे काही क्लेशातून मी जाते हे जावं. आत्ता पहिल्यांदा मला प्रारब्ध नकोय. बरोबर? हम्म. हो माताजी. हो हो पण बरोबर. खरं काय जातं? पहिल्यांदा अविद्या जाते. मग आता बघा तुम्हाला आता याचं अंडरस्टँडिंग जरा जास्त खोलवर समजेल. म्हणजे आता तुम्ही सगळे इकडे इस्कॉन मँगलोरशी जुडले गेला. आता इस्कॉन मँगलोरशी जुडले गेल्यावर काही काही तुमच्या ज्या म्हणजे ज्या चांगल्या हॅबिट्स नव्हत्या त्या तर नक्की गेल्या असतील ना. म्हणजे काही जणांनी कांदा लसूण खायचं बंद केलं असेल, काही जणांनी हॉटेलमधलं खाणं बंद केलं असेल, काही जणांनी काय सांगू तुम्हाला, एखादं विकर्म काही खोटं बोलायचं किंवा टाळाटाळ करायची कामाची असंही तुमच्या लक्षात आलं असेल की म्हणजे तुम्हाला तुमच्यामध्ये चांगल्या जर क्वालिटीज दिसतायत तर मग ते कशामुळे झालेले आहेत? ही पहिली अविद्या गेलेली आहे. हम्म. हा, अविद्या. मग त्याच्यानंतर बीज गेलेलं आहे, पाप गेलेला आहे, अप्रारब्ध गेलंय, कुटम गेलेलं आहे, हे सगळं गेलंय. म्हणजे हळू ते सगळं वाईप आउट होत आहे आणि भक्ती करण्यासाठी तुमचं हृदय सुपीक होत आहे. लक्षात आलं तुम्हाला? हो हो बरं, काही प्रश्न आहेत का? की हरे आपण कृष्ण प्रश्न, माताजी. हा बोला. नंतर घ्याल का, नाहीतर तुम्हाला वेळ नाही, नसेल तर? विचारायचं तर विचारा, छोटा असेल तर मी उत्तर देते. तुम्ही ते एक थोडं अर्धवट सोडलं की आपल्याला जे भक्तीमध्ये येतात त्यांना भरपूर क्लेश सहन करावे लागतात. म्हणजे त्याची जी प्रारब्ध आहे ते लवकर कट होत जात आहे का, पुन्हा लवकर निघून नाही जात आहे नाही, का मी ते? असं नाही म्हंटल भक्तीमध्ये आपल्याला अनेक क्लेश सोसावे लागतात. मी म्हटलं मटेरियल वर्ल्ड हे भौतिक जगच असं आहे की आपल्याला सारखं सामोरं जावं लागतं. आता आपल्याला म्हणजे भक्तांना असं नाही, सर्वांनाच सामोरं जावं लागतं. हा, एकदा शिला प्रभुपादांकडे एक शिष्या आली आणि ती त्यांना म्हणाली प्रभुपादांना, स्वामीजी आय वॉन्ट टू लिव्ह. हा, तर मग शिला प्रभुपाद म्हणाले तिला, आर यू एक्सपेक्टिंग टू फाइंड अ स्मूथ सेल इन दिस मटेरियल ओशन? म्हणजे आता चॉपी ॲटमॉस्फिअर आहे, waves are choppy, everything around you must be choppy. So are you expecting to find a smooth sail in this material ocean? हा, असं ते म्हणाले. तर भक्तांना असं नाही, जनरली सगळ्यांनाच. तुम्ही सांगा आता क्लासमध्ये सगळे बसले, हु इज ऑल कम्फर्टेबल मटेरियली अँड मेंटली? कोणी आहे का ऑल कम्फर्टेबल? नाही. नाही. मग ते आहे ना आपल्याला भोग हे आहेतच आपल्याला. हे तुम्हाला माहितीये एंड पॉइंट सफरिंग जे हे काय आहे, रूट कॉज काय आहे? अविद्या. नाही, मला एक हा, कन्फ्युजन आहे माताजी,
की हा आपण भक्तीमध्ये आल्यावर आपलं म्हणजे भक्ती ही अग्नीसारखी असते असं म्हणतात. तर मग हा ती सगळी पापकृत्य जळून भस्मसात करते, है ना? हो हो तर मग आपलं प्रारब्ध जे आहे ते पण भस्मसात होतं का या होतं भक्तीमुळे? ना, होतं बट दॅट्स द लास्ट टू गो शेवटी. हो. आणि हे पण सगळं जातं, पण तुम्ही किती सिरियसली करताय याच्यावर आहे. पण मग आपल्याला ते भोगावं तर लागतच आहे ना सध्या. नाही ना, भोगावं लागतंय म्हणजे काय? आता आपण बघा, सिरियसली जर केलं तर हे पण जाणार ना, चेंज होणार. आता असं म्हणजे म्हणतात आपले की म्हणजे जेव्हा जो आपले माणूस नाम घेतोय आणि भक्ती करतोय त्याच्या हातावरच्या रेषा सुद्धा बदलतात. त्याची जे हे आहे काय पत्रिका, ते कोणीही वाचू शकत नाहीत. नाही, मला एक कन्फ्युजन असं आहे की मी काही काही आचार्यांचं मी प्रवचन ऐकलेले आहेत. त्याच्यात त्यांनी ते असं बऱ्याच वेळा उदाहरण देतात की जर भक्तीमध्ये माणूस असेल तर ते एक असं उदाहरण देतात की जर सामान्य माणूस असेल, तो जर एखाद्या खराब रस्त्यावरनं सायकलीवरनं चालला तर त्याला जितके झटके बसतील किंवा गचके बसतील, त्या जर तो मनुष्य भक्तीमध्ये आला तर त्याला मर्सिडीज बेंज मध्ये बसल्यासारखा अनुभव प्राप्त होतो, की त्याला रस्ता तोच आहे खडकाळ, पण सायकलीवरनं त्याला जाणारा सपोर्ट आणि मिळतो. मर्सिडीज गाडीमध्ये बसणारा जो माणूस आहे त्याला त्रास होत नाही त्या गचक्यांचा, पण तो त्या गचक्यांमधनं जातोच. हो, म्हणजे त्याला त्याचं प्रारब्ध गेलंच ना. आपण म्हणू शकतो की तो आता हो, म्हणजे त्याला मर्सिडीज ते मध्ये जाणवत बसलाय. म्हणजे त्याला हा, ते त्याला जाणवत नाही. जाणवत नाही. अच्छा. पण हे कम्प्लिटली जाऊ शकतं डिपेंडिंग ऑन द इंटेन्सिटी ऑफ युअर डिव्होशनल सर्व्हिस. किती तीव्रपणे तुम्ही भक्ती करता पण त्याच्यावर ते हे जाऊ शकतं पण ते एका प्रारब्ध जन्मात इमिजिएटली. शक्य होणार नाही ना. नाही, असं का म्हणता तुम्ही शक्य होणार नाही? आपण म्हणायचं ना, तर शील प्रभुपाद हे आपल्यासाठी केवढं त्यांनी सगळं लिहून ठेवलेलं आहे, केवढं ज्ञान आपल्याला दिलंय. आपल्याला ते अप्लाय केल्यावर, आणि हे किती सायंटिफिकली मांडलेलं आहे. अप्लाय हम्म. केल्यानंतर आपल्याला ते मिळणारच आहे ना. त्याचा एंड रिझल्ट. बरं, मी एंड करू का आता? पण मग प्रारब्ध तर भोगावंच लागणार आहे याचा अर्थ. मग आता मी तुम्हाला इतका वेळ काय सांगते की हे सुद्धा जाऊ शकतं ना. मग तुम्ही सारखं का म्हणताय प्रारब्ध भोगावंच लागणार आहे, भोगावंच लागणार आहे? मग खरंच भोगावं लागणार आहे असं म्हणताय तुम्ही तर. पण तुम्ही प्रभुपादांवर का नाही विश्वास ठेवत आहे इतका? आता रूप गोस्वामींनी स्वतःहून लिहिलंय. हम्म. त्यांनी सांगितलंय ना, त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी जे दिलेलं आहे ते सांगितलंय. बरं, आता हे तुम्ही बघा इकडे रामरक्षा स्तोत्रामध्ये आहे. त्या स्तोत्रामध्ये काय आहे की हे जे बीज आहे हे भाजले जातात. तर कुठले बीज? भौतिक बीज हो. भाजले जातात. मग काही उरलंच नाही ना. बीजच गेल्यावर सगळं हळूहळू तुमचं आयुष्यच बदलतं. हो. हे प्रारब्ध सुद्धा जाऊ शकतं. ओके. प्रारब्ध सुद्धा जाऊ शकतं. आता पण तुम्ही सारखं म्हटलं नाहीच जाणार, तर मग खरंच हे मॅनिफेस्ट होईल. जाणारच नाही असं नाही म्हणायचं. तुम्ही ओके. खूप पॉझिटिव्हली जे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. आणि बरं, आपण आता इकडे तुम्हाला मी सांगितलं जे भक्त आहेत. आता कुंती महाराणी, तिचं काय प्रारब्ध असलं पाहिजे किंवा तिने काय केलं पाहिजे? आता तिला इतकं सफरिंग, थ्रू अँड थ्रू सफरिंग्स होते, पण तिने काय सांगितलं शेवटी भगवंतांना? की मला कष्ट द्या म्हणजे तुम्ही माझ्या आठवणीत राहाल. हा, तर आपल्याला याच्याशी काहीही रिलेशन नाहीये, पण ही सायकल समजून घ्यायची आहे, कारण याच्यात आपण अडकलो नाही पाहिजे येस. ना. ही सायकल आपल्याला समजून घ्यायची आहे.
ठीक आहे माताजी. आणि चालेल. बरं, आपण आता पुढे काही प्रश्न असतील तर आपण पुढे घेऊया. आता पुढच्या आठवड्यात मी कदाचित पुण्याला असेन, तर मी सांगेन तुम्हाला. असाच मी आठवड्यातून एकदा घेईन वर्ग. हरे कृष्ण हा? माताजी. हा, तुम्ही बोला. जी लिंक सेंड केली होती ना, हा. ईशोपनिषद आणि उपनिषदचे, त्याचे सेंटेन्स कसे सेंड करायचे माताजी क्विजचे? ते एक मी ते टेक्निकल हे चालू आहे त्याच्यावर, त्या लिंक मध्ये. म्हणजे काही प्रॉब्लेम आहे, ते रेक्टिफाय झाल्यावर मी सांगीन वर्गात. ओके ओके पण माताजी, माताजी चालेल. ईशोपनिषदाची तर उत्तर पण दिलेली आहेत त्याच्यात. मग तेच मी हे करते, ते सांगते टेक्निकल ते टीमला. ते बाजूला हटवायला पाहिजेत. चालेल चालेल. बरं, आता मी शेवटचा आणखी एक श्लोक म्हणते. माताजी, बोला. आजचा क्लास तर खूप सुंदर झाला, पण याच्या लिंक द्याल का तुम्ही? रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग पोस्ट करते ना ग्रुपवर. ही सायकल समजवण्याची, हे समजून घेण्यासाठी मी हा पूर्ण जरा इलॅबोरेट घेतलाय क्लास, की हो, पण श्रील प्रभुपादांनी हे कसं सांगितलंय आपल्याला, ही काय सायकल आहे, आपण तरी अडकलं नाही पाहिजे. आणि अविद्या आपली समूळ गेली पाहिजे. ती काय हे नाहीये, म्हणजे एक्झाम नाहीये ना आपली, की आपण हे पाठ करायचं आणि प्रोड्यूस करायचं. अविद्या जाण्यासाठी रोज आपलं वाचन पाहिजे, रोज आपलं श्रवण पाहिजे, रोज नामाचा जप झाला पाहिजे. हो. मग श्रील प्रभुपादांनी इकडे अजामिलचं उदाहरण पण दिलंय. आपण जेव्हा वाचू तेव्हा समजून घेऊ. चालेल. बरं, आता मी हे करते, संपवते हे वर्ग आपला. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. म्हणा. हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे हरे, हरे हरे राम हरे राम हरे हरे राम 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 हरे हरे हरे. हरे हरे कृष्णा हरी बोल. हरी बोल हरे माताजी. कृष्ण जय हरी बोल. माताजी. सर्व प्रणाम. प्रणाम. थँक्यू.